आज आपण सेतू अभ्यासक्रम 8वीमधील विषय विज्ञानाचा दिवस पहिला पाहणार आहोत. घटक आहे सजीव सृष्टी, अनुकूलन व वर्गीकरण. यामध्ये पहिला प्रश्न आहे, सराव करूया, जोड्या जुळवा. यामध्ये याक निवडून जलपर निरोहू हे अगटात आणि बगटात कल्ले पोकळ देठ त्वचेवरील दाट केस आणि मांसल खोड. तर याक त्वचेवरील दाट केस, निवडुंग मांसल खोड, जलपर्णी पोकळ देठ, रोहू कल्ले. खालील तक्ता पूर्ण करा. झालेले अनुकूलन प्राणी अनुकूलनाचा उपयोग. यामध्ये पहिला आहे पाण्याचा प्रतिरोध कमी करणे. तर शरीराचा आकार दोन्ही टोकांना निमुळत असतो मासा. बोटे पडदे त्वचेने जोडलेली असतात. बेडू कुंभदक पाण्यात चालताना त्यांना उपयोग होतो. काळा व पांढरा रंग पेंग्विन. उष्णता शोषणासाठी काळा व संरक्षणासाठी पांढरा रंग. लांब चिकट जीभ बेडूकपाल यांचा अन्नभक्ष मिळवण्यासाठी इथे उपयोग होतो. पुढील प्रश्न आहे, कोणतेही पाच प्राणी व वनस्पती यांची शास्त्रीय नावे शोधा व यादी करा. यामध्ये प्राणी मानव होमोसेपियन, कुत्रा कॅनिस फॅमिलिअरिसिस, गाय बोस्टॉरस, शेकरू रॅटुफा इंडिका आणि सिंह पॅथेरा लिओ. वनस्पती आंबा मॅगीफेरा इंडिका, जास्वंद हिबिस्कस रोजा सायनेन्सिस, ज्वारी सॉर्गम व्हल्गेर, नाचणे इलुसाइन कोरॅकोना, घानेरी लॅटर्ना कॅमेरा. पुढील प्रश्न, सोबतच्या चित्रातील वनस्पतीच्या कोणत्या अवयवात व कोणते अनुकूलन झाले ते लिहा. इथे कोरफड दिलेली आहे. कोरफडला पाने नसतात. पानाच्या अभावामुळे खोडांना प्रकाश संश्लेषण करावे लागते म्हणून ती हिरवी असतात. पानांचे रूपांतर काट्यांमध्ये झालेले असते. त्यामुळे शरीरातील अगदी कमी पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकले जाते. खोड हे पाणी व अन्न साठवून ठेवते. यामुळे ते मांसल बनते. असे या कोरफडमध्ये अनुकूलन झालेले आहे. हिमप्रदेशातील वनस्पतीच्या उतरत्या फांद्यांचा त्यांना काय उपयोग होतो. हिमप्रदेशामध्ये बर्फ जास्त पडतो. तो पानावर न राहता खाली यावा म्हणून हिमप्रदेशातील वनस्पतीच्या फांद्या या उतरत्या रचनेच्या असतात. अळू व कमळाच्या पृष्ठभागावरून पाणी ओघळून का जाते. अळू व कमळ यांच्या पानाच्या पृष्ठभागावर तेलकट मेणासारखा पदार्थ असतो. यामुळे पानाच्या पृष्ठभागावरून पाणी ओघळून जाते.